So good morning to all of you. Today we are going to start the topic number 2 under the unit 6th. So the 6th unit मध्ये topic number 1 already complete केलेला आहे. आज आपण topic number 2 मध्ये जे पार्ट आहे त्याच्यावर आपण चर्चा करणार आहे. ते topic number 2 चं हेडिंग आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन इन फ्लॉवरिंग प्लांट्स. मॉर्फॉलॉजी ऑफ द फ्लॉवरिंग प्लांट आपण 11वीला पूर्ण अभ्यास केलेला आहे. आता सेक्शुअल रिप्रोडक्शन इन फ्लॉवरिंग प्लांट, रिप्रोडक्शन आपले युनिट माहिती आहे. आपले युनिट म्हणजे रिप्रोडक्शन आपल्या युनिटचं नाव आहे. त्यातले फर्स्ट टॉपिकमध्ये जनरल रिप्रोडक्शन इन ऑर्गॅनिझम आपण कव्हर केलेलं आहे. आता नेक्स्ट सेक्शुअल रिप्रोडक्शन इन द फ्लॉवरिंग प्लांट टॉपिक नंबर 2 आहे. त्यातले पार्ट नंबर 1 इथं फ्लॉवरचा अभ्यास करणार आहे. फर्स्ट फ्लॉवरचा एक सराव पाठीमाग काय काय आपण अभ्यास केलेला आहे. फ्लॉवर बिफोर दॅट सेक्शुअल रिप्रोडक्शन इज अ कॉमन कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ऑल द फ्लॉवरिंग प्लांट. सर्व फ्लॉवरिंग प्लांट म्हणण्याऐवजी आपण त्याला काय म्हणू शकते, इट इज कॉल्ड पॅनरोगॅम्स. फ्लॉवरिंग प्लांट्स आर कॉल्ड पॅनरोगॅम्स. एक वर्ड आपण वापरतो पॅनरोगॅम्स. पॅनरोगॅमस किंवा गॅमस काय पॅनरोगॅमस. सो प्लांट्स क्लासिफाईड इन पॅनरोगॅमस आणि क्रिप्टोगॅमस. हे तुम्हाला माहीत असेल असं वाटतं. क्रिप्टोगॅमसमध्ये जे फ्लॉवर न देणारे नॉन फ्लॉवरिंग प्लांट, क्रिप्टोगॅमसमध्ये नॉन फ्लॉवरिंग प्लांट येणार आहे. ते के किंवा सी हे दोन्ही शब्द दोन्ही लेटर ते वापरतो. सी ॲक्च्युली काही पुस्तकामध्ये सी वापरले. क्रिप्टोगॅमस प्लांट्स नॉन फ्लॉवरिंग प्लांट आणि पॅनरोगॅमस हे फ्लॉवरिंग प्लांट आहे. पॅनरोगॅमसमध्ये येणारे काही काही प्लांट आहे जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म. त्यातले अँजिओस्पर्ममध्ये पुन्हा मोनोकॉटिलिडन, डायकॉटिलिडन. क्रिप्टोगॅमसमध्ये आल्गे येणार, त्यात ब्रायोफायटा, टेरिडोफायटा असं प्लांट हे क्रिप्टोगॅमसमध्ये येणार आहे. ठीक आहे. सो वी आर स्टडिंग अबाउट द फ्लॉवरिंग प्लांट. सो दॅट इज द पॅनरोगॅमस ग्रुप, not a cryptogamous. So in the phanerogamous, all the phanerogamous plant म्हणजे all the sexually reproducing plant असं म्हणूया आपण. All the flowering plant, all the phanerogamous plant, sexual reproduction is the common method of the reproduction. आणि हा सेक्शुअल रिप्रोडक्शनचे एंड कशामध्ये ते एंड होतो, कुठलं पण गोष्टीला ते एक एंड असतं. सो द सेक्शुअल रिप्रोडक्शन इज ए एंड टर्मिनेट इन द फ्रूटमध्ये ते एंड होतो. फ्रूट अँड सीडमध्ये ते एंड होणार आहे. सो ऑल द सेक्शुअल रिप्रोडक्शन इज द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ द ऑल द फ्लॉवरिंग प्लांट. And the sexual reproduction is the end, the ultimate, the end in the fruits and seed. Okay. आता हे फ्लॉवरचा अभ्यास करणारे एक ब्रांच आहे. हे ब्रांच ऑफ द बायोलॉजी विच डील्स विथ द स्टडी ऑफ द फ्लॉवरिंग प्लांट. फ्लॉवर असं म्हणायचं ना, फ्लॉवरिंग प्लांट अँड ऑर्नामेंटल प्लांट्स. ऑर्नामेंटल प्लांट मीन्स शोसाठी आपण वाढवणारे जे प्लांट आहे त्याला आपण ऑर्नामेंटल प्लांट म्हणायचं. सो फ्लॉवरिंग प्लांट्स आणि ऑर्नामेंटल प्लांट हे याचा अभ्यास करणारे एक ब्रांच आहे. दॅट ब्रांच इज नॉन एज फ्लोरिकल्चर. स्टडी ऑफ द फ्लॉवरिंग प्लांट्स अँड ऑर्नामेंटल प्लांट्स, दॅट इज नॉन एज फ्लोरिकल्चर. ठीक आहे. हे काय आपले जास्त महत्त्वाचं नाहीच आहे. आपण हे फ्लॉवरचा अभ्यास करणार आहे. एक टिपिकल फ्लॉवर आपण जर घेतले, ते टिपिकल फ्लॉवरमध्ये काय काय पार्ट दिसते हे आपण जरा बघायचं आहे. NCERT पुस्तकामध्ये ते डायग्राम देऊन त्यांनी पुढे गेलेलं आहे. सो व्हॉट आर द डिफरंट पार्ट्स ऑफ ए टिपिकल फ्लॉवर. आपण एक डायग्राम इथं काढूया. हा डायग्राम काढायचं प्रॅक्टिस तुम्ही पण करायचं. हे परीक्षेला विचारणार आहे. नीट परीक्षेला सुद्धा हे डायग्राम टाकून तुम्हाला प्रश्न विचारणार आहे.
This is the typical flower. A typical flower have different parts. हे सर्व parts मी इथं डायग्राममध्ये दाखवलेलं आहे. So the first part of the flower is the thalamus. So this is called thalamus. Thalamus. The thalamus is a continue, is a stalk that is known as a pedicel. Pedicel. And on the thalamus, the different parts are arranged. So what are the different parts? One of the part that is outermost part that is actually green colored part. This green colored part is known as what is? That is the calyx. So the first word that is called the calyx. So this is the calyx. This is the outermost word, calyx. So this is called calyx. Calyx. Inner to the calyx is the colored part that is known as the corolla. Inner to the corolla is the male reproductive part that is called androecium. Inner to the androecium is the female reproductive part that is known as the gynoecium. Okay, these are the different parts of a typical flower. काही फ्लॉवरमध्ये याच्यापेक्षा जास्त पार्ट असेल. फॉर एक्झाम्पल हिबिस्कसमध्ये एपिकॅलिक्स दिलेलं आहे. इथे एपिकॅलिक्स बरं काही ना दाखवलं आहे. हे जनरल फ्लॉवरमध्ये, एक टिपिकल फ्लॉवरमध्ये हे एवढं वर्ल्ड्स, त्याला वर्ल्ड्स म्हणतो आपण. एक रिंगनं ते अरेंजमेंट करणार आहे. रिंगमध्ये असल्यामुळे त्याला वर्ल्ड्स शब्द वापरतो. WHORLS वर्ल्ड्स. आउटरमोस्ट वर्ल्ड, सेकंड वर्ल्ड, थर्ड वर्ल्ड आणि फोर्थ वर्ल्ड, एकूण 4 वर्ल्ड्स देते आपल्याला. हे 4 वर्ल्ड्समध्ये द कॅलिक्स आपण इथं डिटेल्समध्ये काय अभ्यास करणार नाही. हे ॲक्च्युली मॉर्फॉलॉजीचं पार्ट आहे. 11वीचे मॉर्फॉलॉजीचं टॉपिक आहे. त्या टॉपिकमध्ये फ्लॉवरचं डिटेल माहिती दिलेलं आहे. हे पुन्हा एकदा रीडिंग करायचं, ते अभ्यास करायचं आहे. त्यावेळेला तुमचं बाकीचे ते कॅलिक्स डिफरंट टाईप कॅलिक्स आहे, त्याचे फंक्शन काय आहे हे सगळं आपल्याला लक्षात येते. आपण फक्त इथं रिप्रोडक्टिव्ह जे पार्ट आहे ते पार्ट संदर्भात डिटेलमध्ये अभ्यास करणार आहे. बाकीचा काय अभ्यास आपल्या स्टडीमध्ये येणार नाही. तरीसुद्धा एक ब्रीफ आयडिया, कॅलिक्स इज द आउटर मोस्ट पार्ट. इट प्रोटेक्ट द फ्लॉवर इन द बड कंडिशन. इट इज ग्रीन इन कलर, सो इट परफॉर्मिंग द photosynthesis. There are different type of the calyx is there. Okay, the individual part of the calyx is known as a sepal. एवढं ठीक आहे, sepal. इंडिव्हिज्युअल पार्ट कॅलिक्स इज फॉर्मड बाय सेपल्स. अनेक सेपल एकत्र येऊन हे कॅलिक्स तयार झालेलं आहे. पुन्हा तिथं पॉलिसेपॅलस, गॅमोसेपॅलस हे सर्व 11वीचे पुस्तक एकदा रीडिंग करा. सेकंड वर्ड दॅट इज नॉन एज अ कोरोला. द इंडिव्हिज्युअल पार्ट ऑफ द कोरोला इज नॉन एज अ पेटल. इथं सुद्धा पॉलिपेटॅलस, गॅमोपेटॅलस, कलर नसलेले, हिरवा कलर असलेले पेटल असेल तर त्याला सेपलॉइड म्हणायचं आहे. कलर्ड सेपल असेल तर त्याला पेटलॉइड म्हणायचं आहे. हे सर्व डिटेल्समध्ये 11वीचे पुस्तक पुन्हा एकदा चालून बघा. देन थर्ड वर्ड दॅट इज नॉन एज अ अँड्रोइसियम. द इंडिव्हिज्युअल पार्ट ऑफ द अँड्रोइसियम इज नॉन एज अ स्टेमन. इंडिव्हिज्युअल पार्ट ऑफ द androecium, the unit of the androecium is known as a stamen. Like that, the fourth word, that is the innermost word, that is known as the gynoecium. The individual part of the or the unit of the gynoecium is known as the carpel. Or it is called a pistil. त्यामुळे एखादा एका फ्लॉवरमध्ये दोन्ही अँड्रोइसियम आणि गायनोइसियम दोन्ही एका फ्लॉवरमध्ये असेल, किंवा अँड्रोइसियम एका फ्लॉवरमध्ये असेल आणि गायनोइसियम दुसऱ्या फ्लॉवरमध्ये असेल, त्यावेळेला आपण शब्द काल आपण एक्सप्लेन केलेले आहे. युनिसेक्शुअल आहे. युनिसेक्शुअल असेल तर डायोशियस, प्लांट डायोशियस आहे. एका प्लांटमध्ये मेल फ्लॉवर, दुसऱ्या प्लांटमध्ये फिमेल फ्लॉवर आहे, किंवा एका प्लांटमध्ये मेल फ्लॉवर आणि दुसरा फ्लॉवर फिमेल आहे, त्याला युनिसेक्शुअल म्हणतो आपण. युनिसेक्शुअल असेल तर ते आयदर स्टॅमिनेटेड ऑर पिस्टलेटेड. सर युनिसेक्शुअल असेल तर एका फ्लॉवरमध्ये फक्त अँड्रोइसियम असणार आहे आणि दुसऱ्या फ्लॉवरमध्ये काय असणार आहे, फक्त गायनोइसियम असणार आहे. जर अँड्रोइसियम असेल तर त्यामध्ये स्टेमन असणार आहे, म्हणून त्या फ्लॉवरला आपण स्टॅमिनेट फ्लॉवर म्हणतो. आणि फक्त गायनोइसियम असेल तर त्यामध्ये काय असणार आहे, कार्पल असणार आहे किंवा पिस्टल असणार आहे, त्याला आपण पिस्टलेट फ्लॉवर म्हणतो आपण. जर पिस्टलेट फ्लॉवर असेल तर ते एग तयार करणार आहे. जर स्टॅमिनेट फ्लॉवर असेल तर ते पॉलन ग्रेन्स किंवा मेल सेक्स सेल्स पॉलन ग्रेन्स तयार करणार आहे, अँथ्रोझोइड किंवा पॉलन ग्रेन्स तयार करणार आहे. सो दिस आर द डिफरंट पार्ट्स ऑफ ए टिपिकल फ्लॉवर. या टिपिकल फ्लॉवरमध्ये असलेले 4 वर्ड्सला आपण 2 ग्रुपमध्ये डिवाइड करूया. त्यातले फर्स्ट टू वर्ड म्हणजे
कॅलिक्स आणि कोरोला. दिस आर द फर्स्ट टू वर्ड्स, कोरोला, कॅलिक्स अँड कोरोला. हे दोन वर्ड्सला आपण म्हणायचं आहे नॉन एसेन्शियल वर्ड. नॉन एसेन्शियल वर्ड. सर्व पॉईंट लिहून घ्या. नॉन एसेन्शियल वर्ड. वाय इट इज कॉल्ड अ नॉन एसेन्शियल वर्ड? कारण फ्लॉवरचा उद्देश काय? रिप्रोडक्शन हे फ्लॉवरचा उद्देश आहे. रिप्रोडक्शन करून तिथे एक फ्रूट तयार करणे किंवा एखादा सीड तयार करणे हे फ्लॉवरचा उद्देश आहे. आणि यस कॅलिक्स आणि कोरोला जर नसेल तर तरीसुद्धा तिथं पॉलिनेशन होणार, परागसिंचन होणार आहे, तिथं फ्रूट तयार होणार आहे, तिथं सीड तयार होणारच आहे. जे फ्रूट आणि सीड तयार करणे हे फ्लॉवरचा उद्देश आहे. आणि फ्रूट आणि सीड तयार करण्यासाठी हे दोन वर्ड असले पाहिजे. 100% किंवा तिथं कंपल्सरी तिथं असले पाहिजे असं काही नाही. जर नसेल तर पण हे फ्रूट आणि सीड तयार होणार आहे. म्हणून आपल्याला काय म्हणायचं? नॉन एसेन्शियल वर्ड म्हणायचं आहे. सो कॅलिक्स अँड कोरोला आर नॉन एसेन्शियल वर्ड. आता थर्ड वर्ड बघा. द थर्ड वर्ड इज द अँड्रोइसिम. अँड्रोइसिममध्ये काय असणार आहे? स्टेमन असणार आहे. स्टेमन. आणि फोर्थ वर्ड दॅट इज नॉन एज द गायनोइसियम. आणि ते गायनोइसियमला काय असणार आहे? पिस्टल असणार आहे. पिस्टल. स्टेमन अँड पिस्टल. आता स्टेमन काय तयार करतो? स्टेमन पॉलन ग्रेन तयार करणार आहे. पॉलन ग्रेन किंवा त्याला पॉलन्स म्हणतो आपण. पॉलन तयार करणार आहे किंवा अँथ्रोझोइड तयार करणार आहे. आणि पिस्टल काय तयार करणार आहे? पिस्टल एग तयार करणार आहे. और इट इज कॉल्ड ओवम तयार करणार आहे. जर एखाद्या प्लांटमध्ये पॉलन ग्रेन नाही तयार झाले, ते पॉलन ग्रेन्सचं त्याच्या पॉलन ग्रेन्स म्हणजे मेल गॅमेट त्यामध्ये असते. ते मेल गॅमेट एगमध्ये येणार नाही, फर्टिलायझेशन होणार नाही. जर फर्टिलायझेशन नाही झालं तर सीड तयार होणार नाही आणि फ्रूट तयार होणार नाही. म्हणजे पॉलन ग्रेन्स अतिशय गरजेचं आहे. आणि नुसतं पॉलन ग्रेन असून चालत नाही, तिथं काय पाहिजे? एग असले पाहिजे. जर पॉलन ग्रेन आहे, एग नसेल तर फर्टिलायझेशन होणार नाही. म्हणजे पॉलन ग्रेन आणि एग हे सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये फार महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. सो अँड्रोइसियम अँड गायनोइसियम इज नॉन एज व्हॉट इज? इट इज नॉन एज द एसेन्शियल वर्ड. दिस टू आर नॉन एज द एसेन्शियल वर्ड. So androisium and gynoisium is the essential word and calyx and corolla is the non-essential word. आपण non-essential word ह्या टॉपिकचं याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये येणार नाही. बिकॉज इट इज नॉट एसेन्शियल फॉर द रिप्रोडक्शन. रिप्रोडक्शन एसेन्शियल काय आहे? अँड्रोइसियम आणि गायनोइसियम रिप्रोडक्शनला एसेन्शियल आहे. ठीक आहे. आता आपण अँड्रोइसियम आणि गायनोइसियमचं डिटेलमध्ये स्टडी करून या टॉपिक पुढे नेणार आहे. ठीक आहे. मग अँड्रोइसियम आणि गायनोइसियम कशामध्ये असते? फ्लॉवरमध्ये असतं. फ्लॉवरला असं पार्ट आहे. हे फ्लॉवर तयार होण्याच्या आधी NCERT पुस्तकामध्ये असं एक हेडिंग टाकलेलं आहे, प्री फर्टिलायझेशन. प्री फर्टिलायझेशन. काल आपण झालेलंच आहे प्री फर्टिलायझेशन. या प्री फर्टिलायझेशनमध्ये स्ट्रक्चर अँड इव्हेंट्स असं एक हेडिंग टाकून त्यांनी पुढं एक्सप्लेनेशन करत पुढे गेलेलं आहे. आता बघूया आपण प्री फर्टिलायझेशन म्हणजे फर्टिलायझेशन होण्याच्या आधी. म्हणजे हे गायनोइसियम आणि अँड्रोइसियम तेच एक्सप्लेन करणार आहे. प्री फर्टिलायझेशन, स्ट्रक्चर अँड इव्हेंट म्हटलं तर तिथं अँड्रोइसियमचे डिस्क्रिप्शन असणार आहे, गायनोइसियमचे डिस्क्रिप्शन असणार आहे, फर्टिलायझेशन तिथे येणार आहे, फर्टिलायझेशन झाल्यानंतर फ्रूट तिथे येणार आहे आणि सीड हे सर्व अभ्यास करणे म्हणजे प्री फर्टिलायझेशन, स्ट्रक्चर अँड इव्हेंटमध्ये येणार आहे. त्यामध्ये हे फ्लॉवर कसं तयार होतो हे एकदम शॉर्टमध्ये बघूया आपण. फ्लॉवर एखादा प्लांट, दिस इज द स्टम, फॉर एक्झाम्पल दिस इज द स्टम ऑर द ब्रांच. हे ब्रांचमध्ये इथे नोड आहे. हे नोड दुसरं एक नोड, दोन्हीच्या मध्ये इंटर नोड माहिती आहे आपल्याला. इथे एक लीफ आहे. सपोज दिस इज द लीफ. लीफ हा लीफ आणि ब्रांच आहे. हे दोन्हीच्या मध्ये जे जागा दिसते आपल्याला, अँगल दिसते, त्याला काय म्हणायचं आहे? ॲक्सिल किंवा ॲक्सिलरी स्ट्रक्चर किंवा ॲक्सिल म्हणायचं. दॅट इज ॲक्सिल. हे ॲक्सिलमध्ये एक बड, फ्लॉवर तयार होण्याच्या आधी एक ग्रुप ऑफ द टिश्यू असं तयार होतं इथं. ह्या टिश्यूला म्हणायचं आहे फ्लॉवर प्रायमोर्डिया. दॅट इज कॉल्ड फ्लॉवर प्रायमोर्डिया. प्लुरल आहे फ्लॉवर प्रायमोर्डिया. फ्लॉवर प्रायमोर्डियम हे सिंग्युलर आहे. हे फ्लॉवर प्रायमोर्डियममध्ये डेव्हलप होणार आहे आणि तिथं एक असं टिश्यू, ग्रुप ऑफ द टिश्यू तयार होतो. त्याला आपण फ्लॉवर बड म्हणायचं. फ्लॉवर बड असं फ्लॉवर बड तयार म्हणजे फ्लॉवर तयार होण्याच्या आधी
काय तयार होणार आहे, फ्लॉवर प्रायमोर्डिया तयार होणार आहे. फ्लॉवर प्रायमोर्डियाचे डेव्हलपमेंट झाले तिथं फ्लॉवर बड तयार होणार आहे. हे फ्लॉवर बड पुन्हा त्याचे ग्रोथ डेव्हलपमेंट होणार आहे आणि तिथे एक फ्लॉवर असं तयार होतं, त्यातून ते फ्लॉवर तयार होतं. हे 2 पॉईंट लक्षात ठेवायचं. फ्लॉवर तयार होण्याच्या अगोदर फ्लॉवर प्रायमोर्डिया तयार होतो. फ्लॉवर प्रायमोर्डिया प्रिमिटिव्ह टिश्यू आहे. हे प्रिमिटिव्ह टिश्यूमधून जर डेव्हलपड झालेले फ्लॉवर बड तयार होतो आणि फ्लॉवर बडमधून फ्लॉवर तयार होतो. जर फ्लॉवर प्रायमोर्डियामधून फ्लॉवर बड नाही तयार झाले त्याला लीफ प्रायमोर्डिया म्हणायला पाहिजे. लीफ प्रायमोर्डियामधून लीफ तयार होतो, फ्लॉवर प्रायमोर्डियामधून फ्लॉवर तयार होतो, असं फ्लॉवर तयार होत असते. ठीक आहे. आणि त्या फ्लॉवरमध्ये 2 एसेन्शियल वर्ड आहे. ते 2 एसेन्शियल वर्डचं नाव आपण मगाशी घेतलं आहे, दॅट इज अँड्रोइसियम आणि गायनोइसियम. अँड्रोइसियममध्ये स्टेमन असते, त्या फ्लॉवरला स्टॅमिनेटिव्ह फ्लॉवर म्हणायचं आहे. आणि गायनोइसियममध्ये कार्पल्स किंवा पिस्टल आहे, त्या फ्लॉवरला आपण पिस्टलेटिव्ह फ्लॉवर म्हणायचं आहे. हे दोन्ही एका फ्लॉवरमध्ये असेल तर त्याला आपण काय म्हणायचं आहे, बायसेक्शुअल फ्लॉवर म्हणायचं आहे किंवा मोनोइशियस फ्लॉवर किंवा मोनोइशियस प्लांट म्हणायचं आहे. ठीक आहे. आता आपण आधी मेल सेक्स ऑर्गनचा डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे, त्यानंतर फिमेल सेक्स ऑर्गनचा डिटेलमध्ये अभ्यास करणार आहे आणि नंतर फर्टिलायझेशन आणि डेव्हलपमेंट ऑफ द फ्रूट सीड वगैरे बघायचं आहे. ठीक आहे. आधी आपण मेल सेक्स ऑर्गनमध्ये अँड्रोइसियम आहे. अँड्रोइसियमचा अभ्यास करायची गरज नाही, स्टेमनचा अभ्यास करायचा आहे. सो फर्स्ट स्टेमन. NCERT टेक्स्टबुकमध्ये असं हेडिंग टाकून पुढे गेलेली, ते हेडिंग टाकूनच आपण अभ्यास करायचा आहे. सो नेक्स्ट त्याने स्टेमन मायक्रोस्पोरांजियम and microspores or pollen grains, microspore or त्याला पॉलन म्हणतो आपण. मायक्रोस्पोरला दुसरं नाव पॉलन. याचा अभ्यास करायचा आहे. आधी स्टेमनचा अभ्यास करायचा आहे, नंतर मायक्रोस्पोरांजियमचा अभ्यास करायचा आहे, पुन्हा मायक्रोस्पोर किंवा पॉलनचा अभ्यास करायचा आहे. आधी आपण स्टेमन बघूया. स्टेमन, व्हॉट इज स्टेमन असा एक प्रश्न विचारल्यानंतर उत्तर काय देणार आहे. स्टेमन इज द युनिट ऑफ द अँड्रोइसियम, or stamen is the individual part of the androecium. अनेक स्टेमन एकत्र येऊन हे अँड्रोइसियम तयार झालेला आहे. स्टेमन इज द मेल रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर ऑफ द प्लांट म्हणले तरी काय अडचण नाही. इट इज द मेल रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर, मेल आहे. मेल रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर ऑफ द प्लांट इज नोन एज द स्टेमन. एक स्टेमन किंवा हा स्टेमन किती आहे एखाद्या प्लांटमध्ये, एखाद्या फ्लॉवरमध्ये किती स्टेमन आहे, ते स्टेमनची लांबी किती आहे, हे जर आपण विचार केले, द नंबर ऑफ द स्टेमन अँड द लेंथ ऑफ द स्टेमन इज डिफरंट इन डिफरंट प्लांट. सर्व प्लांटमध्ये त्याचे नंबर एकसारखं नाही. इथं मी 6 काढलेलं आहे, सर्व प्लांटमध्ये 6 नसते. काही प्लांटमध्ये 12 असणार आहे, काही प्लांटमध्ये 18 असणार आहे, म्हणजे त्याचे नंबर बदलणार आहे. आणि त्याची लांबी किती आहे, सपोज हे 5 सेंटीमीटर आहे. प्रत्येक प्लांटमध्ये त्याची लांबी 5 सेंटीमीटर 6 सेंटीमीटर असले पाहिजे असं काही नाही. त्याचे लेंथ डिफरंट आहे, त्याचे नंबर ऑल्सो डिफरंट आहे. सो द लेंथ अँड नंबर ऑफ द स्टेमन इज डिफरंट इन द डिफरंट प्लांट स्पीशीज, इन द डिफरंट प्लांट्स. ओके. आता एक स्टेमन आपण बाजूला काढायचं आहे. हा स्टेमन आहे, हा स्टेमन आता बाजूला काढायचं आहे. बाजूला काढून त्याचं स्ट्रक्चर बघायचं आहे. एका स्टेमनला 2 पार्ट दिसते. एक पार्ट असं लॉंग स्टॉक लाईक पार्ट दिसतं. दिस इज द स्टॉक लाईक पार्ट. आणि ते स्टॉक लाईक पार्टच्या टर्मिनल एंडमध्ये, दिस इज द टर्मिनल एंड, हे टर्मिनल एंडमध्ये असं एक स्ट्रक्चर दिसतं. असं एक स्ट्रक्चर हे दिसते, असं स्ट्रक्चर दिसते. सो दिस आर द 2 पार्ट्स ऑफ द स्टेमन. हा स्टेमन आहे, स्टेमनचे 2 पार्ट आहे. त्यातले द फिलमेंटस और स्टॉक लाईक पार्ट दॅट इज नॉन एज द फिलमेंट, त्याला फिलमेंट म्हणतो. द स्टॉक लाईक पार्ट ऑफ द स्टेमन इट इज कॉल्ड फिलमेंट. अँड ए लोब लाईक स्ट्रक्चर प्रेझेंट. 2 लोब, नेहमी 2 लोब असं, सिंगल लोब पण आहे, जनरली 2 लोब असं. हे बाय लोबड स्ट्रक्चर सीन ॲट द टर्मिनल एंड ऑफ द फिलमेंट इज नॉन एज द अँथर, त्याला अँथर म्हणतो आपण. म्हणजे एखाद्या स्टेमनला 2 पार्ट आहे, ते 2 पार्टमध्ये एक स्टॉक लाईक पार्ट दॅट इज नॉन एज द फिलमेंट अँड ए लोब्ड पार्ट दॅट इज नॉन एज द अँथर. द फिलमेंट हॅज 2 एंड, एक प्रॉक्सिमल एंड, डिस्टल एंड. ह्या एंडला प्रॉक्सिमल एंड म्हणायचं. दिस इज द प्रॉक्सिमल एंड. प्रॉक्सिमल एंड म्हणजे फर्स्ट एंड, प्रॉक्सिमल एंड. आणि दुसरा एंड त्याला डिस्टल एंड म्हणायचं. दिस इज द लास्ट. डिस्टल म्हणजे लास्ट, डिस्टल एंड. प्रॉक्सिमल एंड इज अटॅच्ड टू द
तलामस. हे बघा, दिस इज द तलामस. हे प्रॉक्सिमल एंड तलामसमध्ये अटॅचमेंट केलेले आहे. काही फ्लॉवरमध्ये फॉर एक्झाम्पल सदाफुली प्लांट आहे, त्यामध्ये ते फूल दिसते आपल्याला, त्याचं पेटल आहे, असं पेटल असतं. ते पेटलच्या बेसमध्ये हे फिलामेंट अटॅचमेंट प्रॉक्सिमल एंड अटॅचमेंट केलेलं आहे. सदाफुली प्लांटमध्ये, काही प्लांटमध्ये. सो द प्रॉक्सिमल एंड अटॅच्ड टू द तलामस और इट मे बी अटॅच्ड टू द पेटल. पेटलमध्ये पण अटॅचमेंट होऊ शकतात. ओके, हा प्रश्न नीटमध्ये 2012 विचारलेला आहे. द प्रॉक्सिमल एंड ऑफ द स्टेमन इज अटॅच्ड टू डॅश. तिथं तलामस, तिथं अँदर, तिथं पेटल्स नव्हते, कॅलिक्स, असं 4 ऑप्शन होते. त्या 4 ऑप्शनमध्ये त्यावेळी ते प्रश्न विचारले, त्याचं करेक्ट ऑप्शन तलामस आहे. मग तलामसमध्ये आहे हे ॲन्सर काढण्यासाठी आपल्याला प्रॉक्सिमल एंड डिस्टल एंडचं ओळख झाली पाहिजे. सर नेहमी आपण प्रॉक्सिमल एंड म्हणजे आधीच एंड, फर्स्ट एंड, त्याला प्रॉक्सिमल म्हणतो. मग असं जर फिलामेंट असेल तर नेहमी आपल्याला वाटते हे प्रॉक्सिमल एंड म्हणजे हा एंड प्रॉक्सिमल एंड आहे आणि हे डिस्टल एंड आहे असं वाटते आपल्याला. सर तसं नाही, हे प्रॉक्सिमल एंड म्हणजे कुठून सुरुवात झालेला आहे त्याला प्रॉक्सिमल एंड म्हणायचं आहे, कुठे एंड झालेलं आहे त्याला पण डिस्टल एंड म्हणायचं आहे. सो दिस इज द प्रॉक्सिमल एंड अटॅच्ड टू द तलामस, प्रॉक्सिमल एंड अटॅच्ड टू द पेटल. तलामस नसेल तर काहीमध्ये पेटल्स. दॅट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट. अँड देन द अँदर, ऑलरेडी मी सांगितलं त्याचे लेंथ आणि त्याचे नंबर डिफरंट इन द डिफरंट प्लांट. अँड अँदर, दुसरं स्ट्रक्चर अँदर इज अ लोब्ड स्ट्रक्चर दॅट इज प्रेझेंट ॲट द टर्मिनल एंड ऑफ द फिलामेंट दॅट इज नोन एज द अँथर. ओके, सो दिस 2 पार्ट. आता ह्या 2 पार्टमध्ये हे फिलामेंटचं पार्ट आहे हे काय जास्त महत्त्वाचं नाहीच आहे. पॉलन ग्रेन तयार करण्यासाठी हे फिलामेंट जर नसेल तर पण चालतंय, पण फिलामेंट असतात. सर्व प्लांटमध्ये जे स्टेमन आहे ते स्टेमनमध्ये फिलामेंट असतात. फिलामेंट बारीक असेल पण ते फिलामेंट असणारच आहे. बट दॅट इज नॉट अ व्हेरी इम्पॉर्टंट इन द फ्लॉवर. इन द फ्लॉवर अँदर इज अ व्हेरी इम्पॉर्टंट एसेन्शियल पार्ट, बिकॉज अँदरमध्ये काय तयार होतो, पॉलन ग्रेन्स तयार होतो. मेल सेक्स सेल्स त्यामध्ये तयार होतो. अँड्रोझोइड किंवा पॉलन ग्रेन्स त्यामध्ये तयार होणार आहे. त्यामुळे अँदर इज द मोस्ट इम्पॉर्टंट आहे. म्हणून आपण अँदरचा अभ्यास करायचा डिटेलमध्ये. हे फिलामेंटचा अभ्यास काय आपण डिटेलमध्ये करणार नाही. सो नेक्स्ट अँदर बघूया आपण. एखादं अँदरचं स्ट्रक्चर कसं असतंय ते बघायचं. अँदरच्या स्ट्रक्चरमध्ये अँदर आपण अँदरचं स्ट्रक्चर बघूया. अँदरचं TS काढायला पाहिजे. TS काढायचं म्हटलं तर अँदरचे TS जर काढले आपल्याकडे ते दिस इज द स्टेमन. ते स्टेमनच्या अँदरचे TS इथून TS काढायचे. TS काढले तर कसं दिसतंय ते TS थोडंफार असं 4 साईडमध्ये दिसते. 4 साईड असल्यासारखं दिसते आपल्याला. चला 4 साईड एक्झॅक्टली 4 नसते, असं 4 नसते, पण हे एक साईड म्हणायचे, हे दुसरं साईड म्हणायचे, हे तिसरं, हे चौथं, असं 4 साईडमध्ये दिसते. म्हणजे अँदर टेट्रागोनल आहे. टेट्रागोनल, व्हॉट इज द वर्ड मिनिंग टेट्रागोनल आहे? टेट्रागोनल म्हणजे 4 बाजू असलेले टेट्रागोनल. अँदर इज अ टेट्रागोनल आहे. ओके, आणि ते अँदरमध्ये मायक्रोस्पोरांजियम, एकूण 4 मायक्रोस्पोरांजियम, आपण मायक्रोस्पोरांजियमचा अभ्यास करणार आहे. 4 मायक्रोस्पोरांजियम आहे. मायक्रोस्पोरांजियम, व्हॉट इज अ मायक्रोस्पोरांजियम? मायक्रोस्पोरांजियम म्हणजे मायक्रो मीन्स लहान, म्हणजे मायक्रोस्कोपमध्ये दिसणार आहे, त्याला मायक्रो म्हणायचं आहे. अँजियम मीन्स कवच. अँजियम म्हणजे कवर किंवा ते कवच, म्हणजे त्याच्या आत पॉलन ग्रेन असते. हे पॉलन ग्रेनचं एक आउटर कवरिंग म्हणून त्याला मायक्रोस्पोरांजियम म्हटलेलं आहे. मायक्रो म्हणजे पॉलन ग्रेन्स, मायक्रो आहे, मायक्रोस्कोपमध्ये दिसते. आणि अँजियम मीन्स कवर, मायक्रोस्पोरचं कवर म्हणून त्याला मायक्रोस्पोरांजियम म्हटलेलं आहे. आणि ह्या अँदरमध्ये, हे टेट्रागोनल अँदरमध्ये एकूण 4 मायक्रोस्पोरांजियम आहे. हे 4 मायक्रोस्पोरांजियम कुठं बसवलेलं आहे? इट प्लेस्ड ॲट द कॉर्नर ऑफ द ईच मायक्रोस्पोरांजियम. कॉर्नरमध्ये बसवलेलं आहे. आणि हे मायक्रोस्पोरांजियम ॲक्च्युली 4 मायक्रोस्पोरांजियम. दिस इज द 1 मायक्रोस्पोरांजियम, दिस इज अनदर मायक्रोस्पोरांजियम, 3rd मायक्रोस्पोरांजियम आणि 4th मायक्रोस्पोरांजियम, असे एकूण 4 मायक्रोस्पोरांजियम आहे. आणि ह्या अँदरला, अँदर आपण म्हणतो, ते अँदरला 2 लोब आहे. दिस इज द 1 लोब, हा एक लोब, हे दुसरं लोब. मग असे आपण इथं दाखवले, हा दिस इज द 1 लोब, दिस इज अनदर लोब. असं 2 लोब असेल तर त्याला आपण बायलोब्ड अँदर म्हणायचं. सर्वात जास्त प्लांटमध्ये बायलोब्ड अँदर दिसतो. युनिलोब्ड अँदर फार कमी दिसतो. आणि हे बायलोब्ड अँदरमध्ये त्याला 2 कवच आहे, 2 कवर असते. 2 कवर म्हणजे दिस इज द 1 कवर, दिस इज अनदर कवर.
सर म्हणून त्याला डायथिकस अँथर आपण म्हणतो. डायथिकस द अँथर मोस्ट कॉमन अँथर इज डायथिकस अँथर. डायथिका 2 थिका म्हणजे कवच. डायथिकस अँथर. डायथिकस अँथर. अँथर इज मोस्ट कॉमनली डायथिकस आहे. डायथिकस अँथर. हे डायथिकस अँथरमध्ये प्रत्येक थिकामध्ये इथं या ठिकाणी या कोपऱ्यात एक या कोपऱ्यात एक मायक्रोस्पोरांजियम. म्हणजे प्रत्येक अँथर लोब दिस इज वन अँथर लोब अनदर अँथर लोब. ईच अँथर लोब हॅव्हिंग 2 मायक्रोस्पोरांजियम प्रेझेंट ॲट द कॉर्नर ऑफ द अँथर लोब. सो प्रत्येक अँथर लोबमध्ये 2, त्यामुळे 2 अँथर लोब आहे. 2 डायथिकस आहे. अँथर डायथिकस म्हणजे 2 अँथर लोब आहे आणि प्रत्येक अँथर लोबमध्ये 2 मायक्रोस्पोरांजियम आहे. म्हणजे हे बायलोब्ड अँथरमध्ये एकूण 4 मायक्रोस्पोरांजियम आहे किंवा टेट्रागोनल शेप येण्यासाठी बायलोब्ड असले पाहिजे. त्यामध्ये 4 मायक्रोस्पोरांजियम आहे. हे मायक्रोस्पोरांजियमच्या आत दिस इज द मायक्रोस्पोरांजियम. त्याच्या आत पॉलन ग्रेन्स तयार होतो. पॉलन ग्रेन्स इथं पॉलन ग्रेन्स तयार होतं. त्यामध्ये पॉलन ग्रेन्स तयार होणार आहे. आणि हे मायक्रोस्पोरांजियम फक्त हे हा TS आहे. TS मध्ये दिसत नाही. ते एंटायर लेंथ ऑफ द अँथर अँथरच्या पूर्ण लेंथमध्ये ते पसरलेलं आहे. म्हणजे असं येणार आहे खाली. असा खाली येतो. असं खाली येणार. ठीक आहे. आणि दिस इज द थॅलॅमस. हे थॅलॅमसमध्ये जोडलेलं आहे. आता हा पूर्णपणे एक थिका आणि हे पूर्णपणे दुसरा थिका. ठीक आहे. आणि थिका जोडले त्या ठिकाणी पुन्हा मायक्रोस्पोरांजियम आहे ना. 2 मायक्रोस्पोरांजियम आहे. त्यामुळे हे मायक्रोस्पोरांजियम इथं असं राहणार नाही. ते सरळ असं खाली इथंपर्यंत येणार आहे. असं ट्यूब हे खाली असं येणार आहे. ठीक आहे. आणि बिटवीन द 2 थिका हे थिकाच्या मध्ये एक ग्रूव्ह दिसते. इंटर ग्रूव्ह. दिस इज नॉन एज द ग्रूव्ह. हे ग्रूव्ह अगदी शेवटीपर्यंत असणार आहे. इथंपर्यंत असणार आहे. आणि ह्यामध्ये पॉलन ग्रेन तयार होतो. ज्यावेळेला अँथर मॅच्युअर होतो हे पॉलन ग्रेनचं बाहेर पडणार आहे. हे पॉलन ग्रेनचं बाहेर पडण्यासाठी इथं ब्रेक झाले पाहिजे. हे थिका इथं ब्रेक होतो. ब्रेक झाल्यानंतर त्यातून पॉलन ग्रेन्स बाहेर पडतात. हे बघा इथं पॉलन ग्रेन्स दिसते आपल्याला. ज्या ठिकाणी ब्रेक झालेला आहे तिथून पॉलन ग्रेन्स बाहेर पडणार. हे पॉलन ग्रेन हे एक बॉक्ससारखं आहे. असं उभं असं बॉक्ससारखं आहे. आणि ज्यावेळेला ते थिका ब्रेक होतो अँथरचं आउटर वॉल ब्रेक होणार आहे आणि पॉलन ग्रेन्स ते बाहेर पडणार आहे. पॉलन ग्रेन्स बाहेर पडल्यानंतर पुन्हा थ्रू द एअर किंवा एखादं इन्सेक्ट त्यातून हे दुसरं फ्लॉवरचं स्टिग्मामध्ये पडणार आहे. तिथं फर्टिलायझेशन होणार आहे. सो दॅट इज द अँथर. उद्या आपण मायक्रोस्पोरांजियमचं डिटेलमध्ये अभ्यास करूया. सो टुडे दिस मच. ओके. थँक्यू व्हेरी मच.